नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून एक नवीन असा नाश्ता बनवून दाखवणार आहे। एकदम चवदार असा लागेल। तर एक वाटी बघा ह्यो उरलेला भात घेतलाय, म्हणजे हा सकाळचा भात आहे। तर अशा पद्धतीचा आहे बघा, सॉफ्ट एकदम आहे। आपल्याला भातात टाकायसाठी बघा हा कोबी पाहिजे, एकदम पातळ कापून घ्यायचा। अर्ध गाजर घेतलेले, छोट्या आकाराचा अर्ध शिमला मिरची घेतलेली, एक कांदा घेतलाय बारीक आकाराचा एकदम पातळ कापून घेतलेले, अर्ध टमाटर बारीक तुकडे करून घेतले। ह्याच्यामध्ये 2 मिरच्या हिरव्या, थोडंसं आलं आणि 2 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि कोथिंबीर आहे। हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये आपले मिक्स करायचे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। आणि झटपट आहे ही, तुम्ही टिफिनला बी देऊ शकता, नाश्त्यासाठी देऊ शकता। कारण काय एकच नाश्ता खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर थोडंसं वेगवेगळं करायचा प्रयत्न करायचा। आणि आपल्या उरलेल्या गोष्टी जी घरात असतात त्याच्यातच मी तुम्हाला दाखवत आहे। तर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं। भातात मीठ असलं तर बाकीचं मीठ कमी टाका तुम्ही। थोडीशी मिरची पावडर, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे तर लाल मिरची पावडर कमी टाका, नाहीतर हिरवी जरी नुसती टाकली तरी चालेल। ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मॅगी मसाला, आणि आपण ह्याच्यामध्ये आज 2 अंडी फोडणार आहे। तर ही एकदम चवदार अशी रेसिपी होणार आहे, तुम्ही करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका। तर आपण ही 2 अंडी टाकून घेऊया, तुम्ही 3 टाकली तरी चालेल। मी ह्याच्यामध्ये 2 अंडी टाकणार आहे आणि हे एकदम चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की एकजीव झालं पाहिजे। अंडी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ, बेसन पीठच्या जागी तुम्ही मैदा टाकला तर चालेल, गव्हाचं पीठ जरी टाकलं तरी चालेल, पण तुम्ही जर ह्याच्यामध्ये जर बेसन पीठला जर टाकलं ना तर एकदम चव छान अशी येते। आणि हे पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून जर काय पिठाच्या गाठी वगैरे नाहीत व्हाव्या, ते सगळीकडे मिक्स व्हावं। मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला घेऊया। तर अशा पद्धतीत बघा झालेलं आहे। तवा गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेलच्या जागी तुम्ही बटर टाकलं तरी चालेल, अर्ध तेल अर्ध बटर जरी टाकलं तरी चालेल, आणि तूप जरी टाकलं तरी चालेल, पण बटर जर टाकलं ना तर चव एक नंबर येईल। आता हे सगळीकडे आपण पसरून घ्यायचं। तेल सगळीकडे पसरून घेतलेलं आहे। तर आता अशा प्रकारे हाताने पकडायचं। तुम्हाला जर बेसन पीठ जर टाकायचं नसेल ना तर तुम्ही 2 जरी हे टाकले तरी चालतील, म्हणजे अंडी 3 जरी टाकले तरी चालेल। आता गॅस मी मीडियम करते, बारीक गॅस केला होता, आणि हे चांगले एक साईडने आपण भाजून घेऊया। खालची साईड बघा चांगली भाजलेली आहे। आता आपण पलटी करून घेऊया, आणि आपला गॅस मीडियम आहे, आपण ही मीडियम गॅसवर केलेलं आहे बघा, मस्त असा होतो अशा पद्धतीत। फक्त बेसन पीठ तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, त्याच्या जागी तुम्ही 2 अंडी टाकली, मी तर तुम्ही 3 टाकली तरी चालेल, पण असं खरपूस बघा असं कडक भाजून घ्यायचं, म्हणजे छान लागतं। जर टिफिनला द्यायचं असेल ना तर हे दिवसभर राहतं, काही खराब वगैरे होत नाही, आणि चवीला एक नंबर लागतं। तुम्ही आता ही काय काय खाऊ शकता, तुम्ही टमाटे सॉसवर बी खाऊ शकता, कोथिंबीर चटणी टाकलेली, मी चटणीचे खूप सारे प्रकार टाकलेले, त्याच्या कोणत्या पण चटणीवर तुम्ही खाऊ शकता, आणि कोरडं खाल्लं तर एक नंबर लागते। तर आता हे आपण खालची साईड पण चांगली भाजून घेऊया। खालची साईड पण बघा छान अशी भाजली गेलेली आहे। आता आपण ही काढून घेऊया, मस्त अशी भाजली जाते बघा, किती छान अशी झालेली आहे। तर अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।